एके दिवशी तंबोरा थोडं बोलतो म्हणाला. एके दिवशी तंबोरा थोडं बोलतो म्हणाला. सुरांच्या साक्षीने थोडा श्वास घेतो म्हणाला. मग पेटीनेही भैरवीची पकडली पकड. मग पेटीनेही भैरवीची पकडली पकड. तबल्यानेही चटकन घेतली उतरण. आता सूर ताल बाजूला ठेवून मारू लागले गप्पा. सूर ताल बाजूला ठेवून मारू लागले गप्पा. विषय होता कोण आहे गोड गळ्याचा पक्का. तबला म्हणाला गोड गळा ठीक आहे पण तालांची जाण हवी. तबला म्हणाला गोड गळा ठीक आहे पण तालांची जाण हवी. पेटी म्हणाली तालांचं ठीक आहे पण सुरांची तहान हवी. तंबोऱ्याने मग थेट केली प्रार्थना शारदेची. तंबोऱ्याने मग थेट केली प्रार्थना शारदेची. प्रगट झाली देवी ऐकून साद त्याच्या भावनेची. हाती वीणा वेद शांत सुंदर मुद्रा. हाती वीणा वेद शांत सुंदर मुद्रा. 7 जन्माच्या पुण्याने हे दर्शन मिळेल का पुन्हा. शारदेने मग तंबोऱ्याला केला हाच प्रश्न. शारदेने तंबोऱ्याला केला हाच प्रश्न. आज माझी आठवण काढली काहीतरी गंभीर आहे प्रश्न. तंबोरा म्हणाला काही नाही जरा माहिती घेत आहे. तंबोरा म्हणाला काही नाही जरा माहिती घेत आहे. विश्वातील सुमधुर स्वर कोण बरा आहे. कंठ नुसता गोड नाही त्याला लयतालांची जाण हवी. कंठ नुसता गोड नाही त्याला लयतालांची जाण हवी. इतके असूनही चालणार नाही ती सुरांची खाण हवी. तुमचा प्रश्न अगदी साधा सोपा सरळ आहे. तुमचा प्रश्न अगदी साधा सोपा सरळ आहे. सुरांची देवी कोण याचे उत्तर तुम्हाला हवे आहे. असा एक स्वर गेल्या 4 पिढ्या गुंजत आहे. असा एक स्वर गेल्या 4 पिढ्या गुंजत आहे. आपल्या सुरांनी सारा आसमंत खुलवतो आहे. तो स्वर म्हणजे प्रत्यक्ष माझाच अंश आहे. तो स्वर म्हणजे प्रत्यक्ष माझाच अंश आहे. आशा त्याचे नाव मंगेशकर हा वंश आहे. संगीतातील प्रत्येक रंग जिनं गायला नाही उधळला आहे. संगीतातील प्रत्येक रंग जिनं गायला नाही उधळला आहे. सुरांच्या राणीचे मुकुट हे वयाच्या 90पर्यंत मिरवलं आहे. भक्ती प्रेम विरह सारे भाव या स्वरात आहेत. भक्ती प्रेम विरह सारे भाव या स्वरात आहेत. आणि या स्वरातून देशभक्ती अखंड वाहत आहे. या स्वराला मोगऱ्याचा सुवास आहे आणि याच स्वराला रातराणीचा बहर आहे. हा स्वर ऐकून फक्त सात्विक आनंद घेणे आणि आशा म्हणजे साक्षात नक्षत्रांचे देणे. आता तंबोऱ्याला त्याच्या प्रश्नाचे मिळाले उत्तर. आता तंबोऱ्याला त्याच्या प्रश्नाचे मिळाले उत्तर. आशा म्हणजे संगीतातील स्वरतालांचे अत्तर. तबल्याने धरला ताल सुरेल घनराणीचा. तबल्याने धरला ताल सुरेल घनराणीचा. पेटीने तो धरला सूर केव्हा तरी पहाटेचा. हा सूर ज्यानं केलं जगावर राज्य. हा सूर ज्यानं केलं जगावर राज्य आहे अस्सल मराठी. हे आपलं मोठं भाग्य. हे आपलं मोठं भाग्य. धन्यवाद.